मलिकवाडे ते वाल्मिकी जयंती अत्यंत उत्साहाने साजरी झाली असून या कार्यक्रमावेळी झाडे लावून ते जगवण्यासाठी प्रयत्न करण्याचा संकल्प करण्यात आला. मलिकवाडेतील ग्रामपंचायत कार्यालयासह गणेश मंदिर परिसरात वाल्मिकी जयंती प्रतिमा पूजनासह विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित कार्यक्रमात ग्रामपंचायत अध्यक्षा अनिता वडगावे, उपाध्यक्षा अनुसया कोळी यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. पुंडलिक कोळी यांनी श्रीफळ वाढवले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र पाटील यांनी महर्षी वाल्मिकी यांच्या कार्याविषयी आढावा घेत मार्गदर्शन केले. यावेळी पीडीओ महेश कुमार, सेक्रेटरी मल्लिकार्जुन कांबळे, ग्रामपंचायत सदस्य अप्पासो नाईक, अविनाश खोत, संजय वडगावे, प्रकाश कोळी, कुमार कोळी, बंडू कोळी, संजय लक्कोळे, राजू हिरेमठ यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मलिकवाडेतील गणेश मंदिर परिसरात आयोजित महर्षी वाल्मिकी जयंती कार्यक्रमावेळी दरवर्षी एक झाड लावून ते जगवण्यासाठी प्रयत्न करण्याचा संकल्प करण्यात आला. प्रारंभी गुरुदत्त शुगर्सचे दत्वाडचे संचालक बबन सौगुले यांनी वृक्षाला पाणी घालून संकल्पनेला चालना दिली. यावेळी राजेंद्र पाटील यांनी वृक्षारोपणाचे महत्व विशद करून लावण्यात येणारी झाडे जगवा असे आवाहन केले. ज्यांनी रामायणाची रचना केली असे महर्षी वाल्मिकी पहिल्यांदा काय होते काय झाले सर्वांना जो आपण अभ्यासात वाचले की महर्षी वाल्मिकी ज्या संगतीमध्ये जे लोक घडतात आणि जर चांगल्या संगतीमध्ये जर राहिलं तर काय होतंय त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे महर्षी वाल्मिकी. कारण आपण बघतोय की संगत गुण हा तो लागतोच आणि आपण त्या वाल्मिकी जयंतीच्या निमित्तानं मी एवढेच युवा पिढी असू दे लहान मुलांना सांगू इच्छितो की आपण लहान मुलांनी आपण आपलं जे कर्तव्य आहे अभ्यासाचं कर्तव्य अभ्यास पार पडला पाहिजे आणि युवकांनी व्यसनाधीन राहून आपलं घरासाठी जे योगदान द्यायचं आहे. कारण एक जर घर सुधारलं एक जर गाव घरातला योग सुधारला तर संपूर्ण घर सुधारतं आणि घर सुधारलं की संपूर्ण गाव सुधारतं याचं या वाल्मिकीच्या ह्याच्यातून आपण हे सर्व युवा पिढीने घेतलं पाहिजे. त्याचबरोबर आपलं गाव हा सैनिकी गाव आहे सैनिकी परंपरा असलेलं गाव आहे. इथे आपण बघतोय की प्रत्येक सैनिक जयंती असोसिएशन असू दे गावातील सर्व आजी माजी सैनिक असू दे शेतकरी वर्ग असू दे इथं मलिकवाडला असं एक नाव झालं की आता चिकोडी तालुक्यामध्ये मलिकवाडचं नाव हा सैनिकी मलिकवाड म्हणून असं चांगल्या पद्धतीने घेतलं जात आहे आणि यापुढेही घेतील अशी मी सर्वांच्याकडून अपेक्षा करून इथे माझे दोन शब्द. या प्रसंगी ग्रामपंचायत अध्यक्ष वडगावे, सदस्य अक्षय इंगळे, संजय वडगावे, अण्णासाहेब पाटील, डी एल कोळी, अर्जुन कोळी, महावीर कोळी, बाबासो कोळी, उत्तम कोळी, संजय पाटील, संभाजी माने, विष्णू जाधव यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्र संचालन संजय ठोंबरे यांनी तर आभार उत्तम कोळी यांनी मानले.